ते इथं हे चाललं पासपोर्ट कंट्रोल याच्यामध्ये आता ते पासपोर्ट वगैरे चेक करतील, विजा वगैरे चेक करतील आणि मग आता मला पुढे गेट नंबरला प्रवेश करतील गेटसाठी. तर इमिग्रेशन झालं, स्मूथ झालं. त्यांनी फक्त पासपोर्ट घेतला, विजा मागितला आणि विजा पासपोर्ट चेक करून आतमध्ये लगेच स्टॅम्प मारून प्रवेश दिला. काही प्रश्न नाही विचारला, कुठून आला किती दिवस आला काहीच नाही विचारलं. आणि इथं ते प्रत्येक हॉटेलमध्ये रजिस्ट्रेशन स्लिप मागतात, तर ते रजिस्ट्रेशन स्लिप वगैरे ते हॉटेलची ते पण नाही काही चेक केली. तर आता चाललं आहे आता आपण गेट नंबरमध्ये. आपला गेट नंबर 5 आहे. फायनली बोर्डिंग चालू झालं आहे आपलं आणि आता आपण चाललो आहे फ्लाईटमध्ये बसायला. तर मग जाताना दाखवतो सगळे ओडिसाचे आहेत आणि हे सगळे इथं आहे ना उझबेकिस्तानमध्ये काम करतात. हॅलो, उझबेकिस्तानमध्ये आहे ना एका कंपनीत काम करतात. व्हॉट द नेम ऑफ द कंपनी? कंपनी का नाम क्या है? इंटर इंजिनिअरिंग. आणि आता आपण प्रवेश करतो. हॅलो, थँक्यू. या 26C ओके. बसस्टॉपवर आले. इथून 4.5-4.75 किलोमीटर लांब आहे एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट. आणि बस पूर्ण आहे 67 नंबरची. जस 5 मिनिटासाठी माझी बस मिस झाली, माझ्या समोरूनच बस गेली. तरी अजून टाईम आहे, 3 तास आहेत. अर्ध्या 1 तासात पोहोचेल मी एअरपोर्टला. तर मग वाट बघतो बसची. पैसे पण तसे मोजकेच राहिलेत, 18-19 हजार सोम राहिले शिल्लक. त्यामुळं बसनेच जायचा विचार करतो आहे. बघा बस कधी मिळते, मिळालं तुम्हाला सांगतो. एअरपोर्टला पोहोचलोय, जवळपास 20 मिनिटात पोहोचलो. आणि बसचं भाडं मला काहीतरी 1.5 हजार सोम म्हणजे 10-10 रुपये पडलेत. आणि ते जर का मी तेवढंच मी 100-150 रुपये वाचवले, जर का टॅक्सीने आलो असतो तर टॅक्सीने जवळपास 18 हजार फोन घेतले असते, जे की 100-150 रुपये होतात. तर इथे 100-150 रुपये वाचवले ना, माझ्याकडे अजून पण 16-17 हजार रुपये सोन शिल्लक आहेत. बघूया आता एअरपोर्टमध्ये काय खर्च करता येतो का. त्या पाण्याची बॉटल नाही तर काहीतरी कोल्ड ड्रिंक वगैरे घेतो. तर आता जस्ट पोहोचलो एअरपोर्टला. इमिग्रेशन कसं होतं, काय काय विचारतात, काय काय सिक्युरिटी चेक होतं तुम्हाला सांगतो थोड्या वेळेत. तर आता इथं बॅग स्कॅन करून इथं लेफ्ट साईड दिसत असेल. इथे तिकडं बॅग स्कॅन केली, सिक्युरिटी चेक केलं, चेकिंग केली आणि आतमध्ये प्रवेश केलाय. तर आता ते आता माझं हे होईल, रजिस्ट्रेशन होईल फ्लाईटचं, म्हणजे चेकिंग होईल, वेब चेकिंग नाही सॉरी, ऑन द स्पॉट चेकिंग. तर इथं पासपोर्ट बॅग वगैरे चेक करतील इथं सुद्धा आणि लगेच बॅगेज ते लगेच करतील. दाखव तुम्हाला कसं आहे इथं, असं काय सर रजिस्ट्रेशन काउंटर आहे. इथं बोर्डिंग पास घेतलेलं आहे, असं बोर्डिंग पास दिला आहे त्यांनी. आणि माझं जी मोठी बॅग होती ती त्यांनी आतमध्ये घेतली, ज्याला म्हणतात बॅगेज, जी एअरपोर्टच्या फ्लाईटच्या मागे टाकून ते एअरपोर्टला आलो देणार. त्यामुळे छोटं सामान, छोटी पिशवीच फक्त अलाउड केली फ्लाईटमध्ये. म्हणजे मोठी बॅग होती त्यांनी ते लगेज ज्यांचे सेपरेट कंपार्टमेंट असतात ते ठेवलं. तर आता मी ते इथं हे चाललो पासपोर्ट कंट्रोल याच्यामध्ये. आता ते पासपोर्ट वगैरे चेक करतील, विजा वगैरे चेक करतील आणि मग आता मला पुढे गेट नंबरला प्रवेश करतील गेटसाठी. तर इमिग्रेशन झालं, स्मूथ झालं. त्यांनी फक्त पासपोर्ट घेतला, विजा मागितला आणि विजा पासपोर्ट चेक करून आतमध्ये लगेच स्टॅम्प मारून प्रवेश दिला. काही प्रश्न नाही विचारला, कुठून आला किती दिवस आला काहीच नाही विचारलं. आणि इथं ते प्रत्येक हॉटेलमध्ये रजिस्ट्रेशन स्लिप मागतात, तर ते रजिस्ट्रेशन स्लिप वगैरे ते हॉटेलची ते पण नाही काही चेक केली. तर आता चाललो आहे आता आपण गेट नंबरमध्ये. आपला गेट नंबर 5 आहे, याच्यावरती तिकीट. तिथं गेट नंबर 5 ला आपण चाललो आहे आता. ते इथून एंट्री होती आणि इथे सगळे वेटिंग रूम आहेत. पाणी पण ठेवलं आहे इथे.
आणि असं एअरपोर्ट आहे इथले ताशकंद इंटरनॅशनल एअरपोर्ट. तर आपली फ्लाईट आपली आलेली आहे जागेवरती, आता जस्ट पोहोचली आहे. अजून फ्लाईटला 1.5 घंटा टाइम आहे अजून पण, तरी पण फ्लाईट येऊन थांबलेली आहे आणि जस्ट आता आर्या झाली. ग्राउंड स्टाफ पण आलेला आहे आणि इकडे राईट साईडला जे दिसतंय ना तिथून आपली एंट्री होईल अशी फ्लाईट मध्ये. तिकडे समोरून एक हे पण चाललंय मोस्टली उझबेकिस्तान एअरवेजचे विमान आहेत या एअरपोर्ट वरती. अर्धा पाऊन तासात आता आमची बोर्डिंग चालू होईल फ्लाईट साठी. तर इथं आपले काही दोस्त मिळाले भारत इंडिया, हे सगळे ओडिसाचे आहेत आणि हे सगळे इथं आहे ना उझबेकिस्तान मध्ये काम करतात. हॅलो, उझबेकिस्तान मध्ये आहे ना एका कंपनीत काम करतात. व्हॉट इज द नेम ऑफ द कंपनी? कंपनी का नाम क्या है? इंटर इंजिनिअरिंग. इंटर इंजिनिअरिंग, इंटर इंजिनिअरिंग म्हणून एक कंपनीत काम करतात ते. आणि बॉयसून म्हणे एक गाव आहे इथे जे ताशकंद ते तर्मेस बॉर्डरला जाताना लागतं. तर मी सांगत होतो ताशकंद ते तर्मेस बॉर्डरला जाताना एक गाव लागतं बॉयसून. मी जेव्हा तर्मेसला गेलो होतो तेव्हा पण एक दिसलो होतो मला रेल्वे स्टेशन बॉयसून. तर बॉयसूनमध्ये हे आपले ओडिसाचे जे काय 4 साधन आहेत ते लोक तिथं काम करतात. ऑइल अँड गॅस कंपनी आहे तिथे. तर यांना 6 महिन्यातून 15 दिवस सुट्टी मिळते आणि सॅटर्डे संडे पण सुट्टी असते आणि पगार काहीतरी 40-45 हजार पगार आहे. सगळे टेक्निकल पर्सन आहेत ते, कोण फिटरचं काम करतं, वेल्डिंगचं काम करतं. तर हे अशी काही इंटरेस्टिंग स्टोरी मला ऐकायला मिळाली. तर आणि ते कंपनीतर्फे त्यांना राहण्याची खाण्याची सोय केलेली असते त्यांच्या त्या साईटवरती. तर आता आपण थोड्या वेळ अर्ध्या तासात आता आपली फ्लाईट निघते आणि फ्लाईटमध्ये गेलो तुम्हाला कनेक्ट करतो. फायनली बोर्डिंग चालू झालं आहे आपलं आणि आता आपण चाललोय फ्लाईटमध्ये बसायला. तर फायनल बसताना सुद्धा इथं पासपोर्ट आणि तिकीट चेक करतात. नाही, तिकीट फक्त ते बोर्डिंग पास चेक करतात आणि मग आतमध्ये परत एकदा चेक करून जाऊ देतात. बोर्डिंग पास मधलं अर्धी एक कॉपी त्यांच्याकडे कापून त्यांच्याकडे ठेवतात, अर्धी छोटीशी कॉपी देतात. आणि आता आपण चाललोय इथं स्पेशल रॅक ठेवलेले असतात. हे रॅक मधूनच प्रवास आतमध्ये प्रवास करूनच तुम्हाला शेवटचं रॅक मध्ये बसावं लागतं. तर असं काय असं ताशकंद एअरपोर्ट आहे आणि आता आपण चाललोय आतमध्ये. माझी सीट नंबर आहे 26C, सीट नंबर आहे माझी 26C. आणि आता आपण प्रवेश करतोय. हॅलो, थँक्यू. या 26C. ओके, फ्लाईटनी जस्ट टेक ऑफ केलेलं आहे. थोडं रनवे वरती रनिंग करेल 5-10 मिनिटं आणि मग ओढेल. तर मित्रांनो, फ्लाईटवाल्यांनी मला एक डिनरसाठी एक डिश दिलेली आहे आणि चिकन सुद्धा आहे याच्यामध्ये. तर फ्लाईटमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची, तुम्हाला दिसत असेल तर समोर सीटच्या समोर स्क्रीनवरती मूवी आहे आणि सॉंग वगैरे बघू शकता. त्यांनी हेडसेट पण दिलेलं आहे, एअरलाईनवाल्यांनीच हेडसेट दिलं आहे आणि हे जेवण दिलं आहे. थोडी महाग पण होती फ्लाईट, 19,500 पडली मला. पण आत्तापर्यंत मी जे काही ट्रॅव्हल केलं व्हिएतनाम श्रीलंका, तर आतापर्यंतची सगळ्यात बेस्ट मला वाटली एअरलाईन उझबेकिस्तान एअरवेज. तर मी आता जेवतो थोडंसं आणि तुम्हाला सांगतो कसं होतं जेवण. तर एअरलाईनवाल्यांनी आपल्याला दिलं हे द्राक्षे दिले, सॅलड दिले, हे पनीरचं दिसतंय तुकडा, परत
लोकल उजबेकी काहीतरी दिसतंय. शेंगदाणे आहे, पिनेट आहे, बर्गरचा पाव आहे, केक आहे थोडासा, आणि चिकन आहे. चिकन आणि थोडंसं बॉइल्ड हे वाटाणे आणि दुसरं काहीतरी आहे, त्याचं नाव नाही माहिती मला. तर असं काही जेवण दिलेलं आहे. आणि समोर इथं स्क्रीनवर तुम्हाला मगाशी म्हटलं तर इथं स्क्रीनवरती मूवीज वगैरे पण बघू शकतो आपण. मूवी सॉन्ग सगळं टच स्क्रीन आहे. मी सध्या एक डॉक्युमेंटरी बघतोय, सी पायरसी म्हणून डॉक्युमेंटरी नेटफ्लिक्सची. तर आता मी थोडंसं जेवतो आणि तुम्हाला सांगतो कसं जेवण होतं. आता मी अर्ध्या तासात पोहोचतोय आता दिल्लीला. त्यापूर्वी तुम्हाला फ्लाईटचे जे माझ्या डिस्प्लेची स्क्रीन आहे, टी व्ही होतं छोटासा, प्रत्येकाच्या स्क्रीनवरती एक डिस्प्ले स्क्रीन आहे, हे टी व्ही आहे. याच्यामध्ये तुम्ही सगळं गोष्टी मॅप बघू शकता. आता होमला जा तुम्ही, इथे तुम्ही मूवी बघू शकता, म्युझिक ऐकू शकता, गेम्स खेळू शकता, मूव्हिंग मॅप, आपलं USB पेनड्राईव्ह वगैरे लावून कनेक्ट आहे ना, गाणे किंवा मूवीज पण स्वतःचे पाहू शकता. एअरलाईन बद्दल माहिती तर सध्या मी मूव्हिंग मॅप लावलेला आहे. तर आपलं काय डायरेक्शन आहे, कुठल्या डायरेक्ट आपण सध्या कुठं पोहोचलो आहे सगळं माहिती दाखवतो या डिस्प्लेवरती मूव्हिंग मॅपमध्ये. इथे खाली खाली बॉटनला बघा, अल्टिट्यूड ग्राउंड स्पीड आहे याचा 825 किलोमीटर पर आवरचा, आणि उंची आहे 11,115 काहीतरी मीटर होती. टाइम किती राहिला आहे, डिस्टन्स टू डेस्टिनेशन सगळं इथं खाली सगळं डिस्प्ले होतं इथं रिअल टाईममध्ये. तर अशी काहीशी फ्लॅट आहे. आणि मग अशी जेवण पण छान होतं, मला आवडलं. काय चिकन होतं त्याच्यामध्ये, आणि मग अशी तुम्हाला सांगितल्यावर काही स्प्राउट्स होते. तर अशी काहीशी फारच आनंददायक फ्लाईट होती माझी. तर आता दिल्ली एअरपोर्टला गेलो, तुम्हाला परत कनेक्ट करतो. तर जस्ट लँड केले आपण, आणि आता आपण बॅग घ्यायसाठी चाललो आहे. आपले बॅगेज आपल्या यांनी एअरलाईनवरून घेतल्या होत्या, ट्रान्सफर एअर्स. बॅगेज केले तर मी आता आलो एअरपोर्टला, पोहोचलो दिल्ली. आता पहिल्यांदा मी बॅग घेईल बॅगेज, कारण की एअरलाईन बॅगेज आपल्या एअरलाईनवाल्यांनी त्यांच्याकडे ठेवलं होतं, सगळ्यांचे एकत्र करून ठेवत ते बॅगेज सेपरेट कंपार्टमेंटमध्ये आणतात सगळ्यांचे, जे लगेज बॅग म्हणतात. तर ते आता बेल्टवरती फ्लो होईल, तिथून मी घेणार आहे थोड्या वेळात. तर ते मग दाखवत तिथं आल्यानंतर. असं काहीसं इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्ली टर्मिनल तरी आहे. तर मित्रांनो, अतिशय 12 वाजले, एअरपोर्टच्या बाहेर आलो. पब्लिक ट्रान्सपोर्ट बंद झालं होतं, मेट्रो पण बंद, आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट जे लोकल बसेस दिल्ली ट्रान्सिंगच्या ते पण बंद झाल्या होत्या. काय ऑप्शन नव्हतं, आणि मग मी ओला उबर चेक केलं, कारण 350-400 जायचं होते. तो एक ऑटो मला तयार झाला, निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला जायचं, जे 23 किलोमीटर आहे. तर रात्रीची वेळ म्हणून जरा 300 रुपये तयार झाला आहे, जास्तीत महाग पडल्या दिवशी आहे. आता आहे निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला जाते, सकाळी 5 वाजता ट्रेन आहे माझी सातारसाठी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 10:30 वाजलेत. मी आता सध्या सातारा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो आहे मेन रोडला. इथून मी आता साताराला पहिल्यांदा जाणार, तिथून वायला जाणार. तर ओव्हरऑल प्रवास चांगला झाला. गाडी 15 मिनटं लेट होती, तर रेल्वे स्टेशनला 9:45 पोहोचली. तर माझा आता मी आता या जर्नी तर इथंच एंड करतो, सेंट्रल एशियाचा, कझाकस्तान, उझबेकिस्तान. आणि थोड्या दिवसात मी बालीला पण जाणार आहे, तर बालीचा व्हिडिओ, बालीची पण सिरीज स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला जर का अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, तर तुम्ही चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आणि अपडेट तुम्हाला तुमच्या चॅनलला मिळतात, तुमच्या यूट्यूबला मिळत जातील.
तर ठीक आहे, मी एंड करतो आणि भेटूया पुढच्या एका नवीन सिरीजमध्ये. बाय.